श्री शिवलीलामृत अध्याय 8 श्री गणेशाय नमः। जय जय शिव ब्रह्मानंद मूर्ती, वेदव्यंद तू भोळा चक्रवर्ती। शिवयोगी रूपे भद्रायू प्रती, अगाध नीती प्रकटविली। तुझिया बळे विश्वव्यापका, सूत सांगे शौनकादिका। भद्रायुसी शिव कवच देखा, श्री गुरुने शिकविले। मृत्युंजय मंत्र उत्तम, सर्वांगी चर्चिले भस्म। रुद्राक्ष धारण सप्रेम, करी भद्रायु बाळ तो। एक शंख उत्तम देत, त्याच्या नादे शत्रू होती मूर्छित। खडग तिथले अद्भुत, त्रिभुवनांत ऐसे नाही की। ते शस्त्र शत्रुते दाखविता नग्न, जाती एकदाच भस्म होऊन। 12,000 इभ बळगहन, तत्काळ दिधले कृपेने। देणे शिवाचे अद्भुत, म्हणे होई ऐश्वर्यवंत। आयुरारोग्य विख्यात, सर्वरायांत श्रेष्ठ तू। चिरकाल विजयी होऊनी, संतोष रूपे पाळी मेदिनी। निष्काम दाने करुनी, माजेल त्रिभुवनी कीर्तिभूष। भाग्यलक्ष्मी असो तव सदनी, भूतकारुण्यलक्ष्मी हृदयभुवनी। दानलक्ष्मी येवोनी करकमळी, राहो सदा। सर्वांगी वसो लक्ष्मी सौम्य, दोर्दडी वीरलक्ष्मी उत्तम। दिगंतरी कीर्ती परम, सर्वदाही वसो तुम्ही। शत्रुलक्ष्मी खडगाग्री वसो, साम्राज्यलक्ष्मी सदा असो। विद्यालक्ष्मी विलसो, सर्वदाही तुझपाशी। ऐसे शिवयोगी बोलोन, तेथेची पावला अंतर्धान। भद्रायु सुमती गुरुचरण, सर्वदाही न विसंबती। इकडे भद्रायूचा पिता निरुती, दाशार्हतेशींचा नृपती। वज्रबाहू महामती, शत्रू त्यावरी पातले। मगध देशाधिपती हेमरथ, तेने देश नागविला समस्त। धनधान्य हरुनी नेत, सर्व करीत गोहरण। स्त्रिया पुरुष धरोणी समस्त, बाळे नेऊनी बंदी घालित। मुख्य राजग्राम वेष्टित, बाहेर निघत वज्रबाहू। युद्ध झाले 10 दिनपर्यंत, हा एकला शत्रू बहुत। मग त्यासी धरोणिया जीत, रथी बांधिती आकर्षोनी। वज्रबाहूचे अमात्य धरोन, तेही चालविले बांधोन। सर्व ग्राम प्रजा लुटून, राजस्त्रिया धरियेल्या। ऐसे हरोणी समस्त, घेवोनी चालिला हेमरथ। वज्रबाहू सचिवांसहित, मागे पुढे पाहतासे। पुत्रना बंधू आम्हास, कोण कैवारी या समयास। आम्ही पहावी कवणाची आस, सोडविल कोण दुःखार्णवी। तो समाचार कळला भद्रायुसी, की शत्रू नेती पितयासी। गुरु स्मरण करुनी मानसी, अंगी कवच लेईले। मृत्युंजय मंत्र परम, सर्वांगी चर्चिले भस्म। शंख खडग घेऊनी उत्तम, माते लागी नमस्कारी। म्हणे माते शत्रू बहुत, ग्राम हरुनी पितयास नेत। तरी मी गुरुदास तुझा सुत, संहारी न समजता ते। माते तुझ्या सुकृते करुण, कृतांत समरी करीन चूर्ण। पृथ्वीचे राजे जितेची धरून, आणीन तुझिया दर्शना। निर्दोष यशाचा ध्वज, उभविन आज तेज पुंज। शरत्काळींचा द्विजराज, सौज्वळ जैसा शोभत। पद्माकर पुत्र सुनयवीर, सवे घेतला सत्वर। सर्पाचा माग काढी विनता पुत्र, तैसे दोघे धावती। ईभ आहे कोणा ते कांतारी,
शोधित धावती दोघे केसरी, की जनक जेचे कैवारी. लहुकुशपुत्र जे पायी क्रमिती भूमी सत्वर, शोभती धाकुटे वये किशोर. जवळी देखोणी शत्रूंचे भार, सिंहणादे गर्जिण्णले. म्हणती उभा रहारे तस्कर समस्त, वज्रबाहू ऐसी दिव्यवस्त. चोरोनी नेता त्वरित, शिक्षा लावीण तुम्हा ते. तस्करांसी हेची शिक्षा जाण, छेदावे कर्ण नासिक कर चरण. एवढा अन्याय करून, तैसे वाचून चाल तुम्ही. अवघे माघारे जव पाहती, तव दोघे किशोर धावती. म्हणती एक रमापती, एक उमापती. येती निज भक्त कैवारे, एक मृगांक एक मित्र. एक वसिष्ठ एक विश्वामित्र, एक वासुकी एक भोगींद्र. देवी दोघे भासती, असंख्यात सोडिती बाण. जैशा धारा वर्षे घन, वीर खिळले संपूर्ण. मयुरा ऐसे दिसती, परतले शत्रूंचे भार. वर्षती शस्त्रास्त्रे समग्र, वाद्ये वाजती भयंकर. तेणे दिशा व्यापिल्या, तो जलज वाजविला अद्भुत. धाके उर्वी टळमळीत, पाताळी फणीनाथ. सावरीत कुंभिनी ते, दिशा कोंदल्या समस्त. दिग्गज थरथरा कापत, शत्रू पडिले मूर्छित. रितेरथ धावती, त्यांतील दिव्यरथ घेवोनी दोनी. दोघे आरुढले तेच क्षणी, चापी बाण लावुनी. सोडिता प्रलय विद्युद्वत, वज्रबाहूचे वीर बहुत. भारा समवेत गजरथ, भद्रायू भोवते मिळत. कैवारी आपुला म्हणवुनी, वाद्ये वाजवुनी आदळ. भद्रायू भोवते मिळाले सकळ, म्हणती हा कैवारी या वेळ. आला नकळे कोठोनी, पाठीराखा देखोनी समर्थ. वीरांस बळ चढले अद्भुत, हेमरथाची सेना बहुत. संहारिली ते काळी, वज्रबाहू सहित प्रधान. रथी बांधले पाहती दुरुण, म्हणती त्रिपुरारी मुरारी दोघे जण. किशोर वेशे पातले, एका गुरुने शिकविले पूर्ण. दिसे दोघांची विद्या समान, त्यांत मुख्य राजनंदन. देखोणी स्नेह वाटतो, कोण आहेत नकळे सत्य. मज वाटती परम आप्त, हृदयी धरुनी यथार्थ. द्यावे चुंबन आवडीने, मांडिले घोरांदर रण. रक्तपुर चालिले जान, वज्रबाहू दुरुण. प्रधानासहित पाहतसे, अणिवार भद्रायूचा मार. शत्रू केले तेव्हा जर्जर, समरभूमी माजली थोर. बाणे अंबर कोंदले, ऐसे देखोनी हेमरथ. लोटता तेव्हा कृतांतवत, दोघांसी युद्ध अद्भुत. चार घटिका जाहले, शत्रू थराथरा कापत. म्हणती भीमकी हनुमंत, किंवा आला रेवतीनाथ. मुसळ नांगर घेऊनी, शत्रूचा देखोनी उत्कर्ष बहुत. भद्रायूने शिवयोगी दत्त, खडग काढिले तेज अद्भुत. सहस्र मार्तंडा समान, काळाग्नीची जिव्हा कराळ. की प्रळय विजांचा मेळ, की काळ सर्पाची गरळ. देवी खडग झळकतसे, ते शस्त्र झळकता ते जाळ. माघददळ भस्म झाले सकळ, मागे होता हेमरथ तत्काळ. समाचार श्रुत जाहला, की काळ शस्त्र घेता हाती. देखतांची दळे संहरती, मग पळू लागला पवनगती. उरल्या दळा समवेत, प्रधानासहित वज्रबाहुसी टाकून. पळती शत्रू घेतले रान, ते भद्रायूने देखोन. धरिला धावून हेमरथ,
धरिला तो दृढकेशी ओढुनी पाडिला भूमीसी. लत्ता प्रहार देता हृदय देशी अशुद्ध ओकित भडभडा. रथी बांधिला आकर्षोन मंत्री प्रधाना सहित जान. क्षुरमुख शर घेऊन पांच पाट काढिले. अर्धखांड अर्धमिशी भादरुण माघारे चालवी संपूर्ण. राजस्त्रिया अपार गोषधन घेत हिरोण ते धवा. देश नागविला होता सकळ वस्तू मात्र आणविल्या तत्काळ. गोभार परतविला सकळ जेथीचा तेथे स्थापिला. अमात्य समवेत पिता सोडवोनी पायी ठेविला माथा. वज्रभाऊ होय बोलता त्याजकडे पाहुनी. नयनी लोटल्या अश्रुधारा तू कोण आहेस सांग कुमारा. मज अपयश समुद्रातून त्वरा काढिले उडी घालुनी. जळता शत्रू दावाग्नित वर्षलासी चलत अद्भुत. मज वाटे तू कैलासनाथ बाळवेशे आलासी. की वाटे वैकुंठ नायके रूपे धरली बाळकांची कौतुके. की सहस्राक्षे येणे एके केले धावने वाटतसे. सकल राजस्त्रिया धावोन उतरती मुखावरुनी निंबलोन. म्हणती बाळा तुझवरून जाऊ ओवाळून सर्व. भद्रायू म्हणे नगरांत चला शत्रू घेवोनी समस्त. मंदी घालुनी रक्षा बहुत परमयत्ने करोनिया. नगरांत पिता नेऊनी वैसविला दिव्य सिंहासनी. जयवाद्यांचा ध्वनी अपार वाजो लागला. नगर शृंगारिले एकसरा रथी भरुनी वाटिती शर्करा. नगर जन धावती त्वरा वज्रबाहुसी भेटावया. वज्रबाहू म्हणे सद्गत होऊन जेने मज सोडविले धावून. कैवारियाचे चरण धरा जाऊ नये वेळा. भद्रायू म्हणे पितया लागून शत्रूस करा बहुत जतन. 3 दिवसा मी येईन परतोनी जाना तुम्हा पासी. मी आहे कोणाचा कोण कळेल सकळ वर्तमान. ऐसे बोलोनी दोघे जण रथारूढ पै झाले. मनोवेगे करून येऊनी वंदिले मातेचे चरण. मग तिने करुनी निंबलोन सुखावे पूर्ण पद्माकर. असो यावरी शिवयोगी दयाघण चित्रांगत सीमंतिनीसी भेटोन. जन्मादारभ्य वर्तमान त्यांसी सांगे भद्रायूचे. पिता सोडवुनी पुरुषार्थ केला तो ऐकला की समस्त. तरी तो तुम्ही करावा जामात कीर्ती मालिनी देऊनिया. ऐकता ऐसा मधुर शब्द सीमंतिनी आणि चित्रांगद. दृढ धरिती चरणारविंद पूजिती मग षोडशोपचारे. म्हणती तुझे वचन प्रमाण वर आणावा आताची आहे लग्न. मग तळभार वाहने पाठवून दिधली वैश्य नगराप्रती. सुनय पुत्रा सहित समग्र नाना संपत्ती घेऊन अपार. लग्नासी चालिला पद्माकर वाद्ये अपार वाजती. भद्रायू बैसला सुखासनी तैसीच माता शिबिकायानी. चित्रांगद समोरा येवोनी घेऊनी गेला मिरवित. वर पाहुनी जनतटस्थ म्हणती कासया पुढे रतिनाथ. पृथ्वीचे राजे समस्त आणविले लग्नासी. त्यांत वज्रबाहू सहपरिवारे लग्ना लागी पातला त्वरे. वराकडे पाहे सादरे तव तो कैवारी ओळखिला. पाय त्याचे धरावया धाविन्नला. भद्रायूने वरच्यावरी धरिला. आलिंगन देता वेळोवेळा कंठ दाटले उभयांचे. नयनी चालिल्या विमलांबुधारा अभिषेक करीती येर येरा.
मग वज्रुबाहू कुसेवरा, देश तुझा कवण सांग. फेडी संशय तत्वता, सांग कवण माता पिता. गोत्र ग्राम गुरु आता, सर्व सांग मज प्रती. मग भद्रायुने एकांती नेऊन, सांगितले साध्यंत वर्तमान. हा शिवयोगीचा महिमा पूर्ण, उपासना शिवाची. अनंत पुण्य कोट्यानुकोटी, ते शिवयोगी याची होय भेटी. तो साक्षात धुर्जटी, त्याचे चरित्र जाण हे. मग ते सुमती पट्टराणी, भेटविली एकांती नेऊनी. वज्रबाहू खालते पाहुनी, रुदन करी ते धवा. म्हणे ऐसी निधाने वरिष्ठे, न्या घोरवने टाकिली नष्टे. मज एवढा अन्यायी कोठे, पृथ्वी शोधिता नसेल. सुमती मागील दुःख अद्भुत, आठवुनी रडे सद्गतीत. म्हणे शिवयोगी गुरुनाथ, तेने कृतार्थ केले आम्हा. मग सीमंतिनी चित्रांगदा, उभयतांशी करुनी ऐक्यवाद. वज्रबाहू बोले सद्गत, धन्य सुमती राणी. बिंदूचा सिंधू करुण, त्वामज दाविला आणून. सशर्प कनकाद्रिहून, श्रेष्ठ केला गुणसरिते. त्वा माझा केला उद्धार, मजा भाग्यास कैचा पुत्र. हे राज्य तुझेची समग्र, सुता सहित त्वा दिधले. ऐसे बोलोनी त्वरित, वज्रबाहू बाहेर येत. भद्रायू धावोनी सद्गतीत, साष्टांगी नमित पितया ते. वज्रबाहू देत आलिंगन, जेवी भेटती शिव आणि षडानन. ही वाचस्पती आणि कच निधान, संजीवनी साधिता आलिंगिती. मस्तक अवघ्राणून झडकरी, सप्रेम बैसविला अंकावरी. कीर्ती मालिनी स्नुषा सुंदरी, दक्षिणांकी बैसविली. तवंगराजे समस्त आश्चर्य करीती, धन्य वज्रबाहू नृपती. मग पद्माकर सुनय या प्रती, भद्रायू भेटवी पितया ते. गगनीन समाये ब्रह्मानंद, ऐसा झाला सकळा मोद. मग 4 दिवस सानंद, यथा सांग लग्न झाले. आनंद दिधले अपार, 2 लक्ष वाजी अयुत कुंजर. दासदासी भांडार, भरुणी द्रव्य दिधले. सवे घेऊनी कीर्तिमालिनी, पद्माकरा सहित जनक जननी. निज नगरा तेच क्षणी, जाती झाली ते धवा. गगनगर्भी समाये हरिक, ऐसे मात पितयांसी झाले सुख. पट्टराणी सुमती देख, केले आधीन सर्व तिच्या. मग सकळ शत्रू सोडून, प्रतिवर्षी करभार नेमून. करुणी आपणा आधीन, जीवदान दिधले तया. भद्रायू ऐसा पुत्र प्राप्त, होय असल्या पुण्य बहुत. जरी जन्मोजन्मी हिमनग जामात, पूजिला असेल प्रेम भरे. स्त्री पतिव्रता चतुर सुंदर, पुत्र पंडित सभाग्य पवित्र. गुरु सर्वज्ञ उदार थोर, पूर्वदत्ते प्राप्त होय. मग त्या भद्रायूवरी छत्र, वज्रबाहूने उभवनी सत्वर. स्त्री सुमती सहित तप अपार, हिमकेदारी करिता झाला. करिता शिवाराधन, त्रिकाळ ज्योतिर्लिंगांचे पूजन. मागे भद्रायू बहुपदिन, राज्य करीत पृथ्वीचे. शिवकवच भस्मधारण, रुद्राक्ष महिमा अपार पूर्ण. धन्य गुरु शिवयोगी सुजान, शिष्य भद्रायू धन्य तो. असो भद्रायू नृपनाथ, कीर्ती मालिनी समवेत. चालिला वनविहारार्थ, अवलोकित वनश्रिये. छाया सघन शीतळ, पाट वाहती जल निर्मळ. तेथे बसता सूर्यमंडळ, वरी कदापि दिसेना. नारळी केळी पोफळी रातांजन, मलयागर सुवास चंदन.
अशोक वृक्ष खर्जुरी सघन, आंबे जांभळी खीरणिया, वटपिंपळ कडवे निंब, डाळिंब सेवरी मंदार कदंब, अंजीर औदुंबर परिभद्र नभ, भेदीत गेले गगन मार्गे, चंपक मोगरे जाई जुई, मालती सेवंती बकुळी ठाई ठाई, शतपत्र जपा अगस्ती वृक्ष पाही, वेष्टोनी वरी चालिले, कनकवेली नागवेली परिकर, कोवळवेली नानालता सुवासकर, द्राक्षद्वीप द्राक्ष तरु सुंदर, जायफळी टोलिती फळभारे, बदके चातक मयूर, कस्तुरी मृग चवाती मार्जार, चक्रवाक नकुळ मराळ परिकर, सरोवर तिरी क्रीडती, असोतया वनांत, कीर्ती मालिनी समवेत, क्रीडत असता अकस्मात, एक अपूर्व वर्तले, दूरवरी भद्रायु विलोकित, तो स्त्री पुरुष येती धावत, ऊर्ध्व करोनिया हस्त, दीर्घ स्वरे बोभाती, पाठी लागला महाव्याघ्र, आक्रोशे बोभात विप्र, म्हणे नृपा स्त्री पतिव्रता थोर, मागे सुकुमार राहिली, गजबजोनी धाविनला नृप, शरलावोनी ओढिले चाप, तवंतो व्याघ्र काळ रूप, स्त्रियेसी नेत धरुनिया, राये शर सोडिले बहुत, परी तो नगनी तैसाची जात, बिजू ऐसे शर अद्भुत, अंगी भेदिले तयाच्या, गिरिकंदरे ओलांडून, व्याघ्र गेला स्त्रीस घेऊन, विप्रराया पुढे येऊन, शोक करी आक्रोशे, अहाललने तुझविण, गृह वाटते महाअरण्य, रायासी म्हणे ब्राह्मण, धिक्षत्रियपण धिक्जिने, तुझ देखता सत्य, माझ्या स्त्रीने केला आकांत, आहाकांत पडले व्याघ्र मुकांत, सोडवी मज यापासुनी, तुझही हाका फोडिल्या बहुत, धाव धाव हे जगतीनाथ, धिक तुझी वस्त्रे समस्त, खडग व्यर्थ गुरु, द्वादश सहस्र नागांचे बळ, दिक्मंत्र अस्त्रजाळ, क्षतापासोनी सोडवी तत्काळ, शरणागता रक्षितोची क्षत्रिय, दिकाश्रम दिग्ग्राम, जेथे नाही सत्समागम, दिक्श्रोता दिग्वस्ता सप्रेम, नाही कीर्तन शिवाचे, दिक्संपत्ती दिक्संतती, द्विजन रक्षीन भजे उमापती, ते धिकणारी पापमती, पतिव्रता जे नव्हे, माता पितयांसी शिणवित, दिक्पुत्र वाचला व्यर्थ, दिक्शिष्य जो गुरु भक्त, नवेची मत वादी पै, गुरुची झाकोणी पदवी, आपुला महिमा विशेष मिरवी, दिक्पार्थिव जो न सोडवी, संकटी प्राण गेलिया, भद्रायू बोले उद्विग्न, मी तुझ इच्छिले देईन, करी पुढती उत्तम लग्न, अथवा राज्य दान घे माझे, विप्र म्हणे कासया लग्न, स्त्रीहीनास कासया धन, जन्मांधासी दर्पण, व्यर्थ काय दावुनी, मूढास कायास उत्तम ग्रंथ, तरुणास संन्यास देणे हे अनुचित, जरेने खवळला अत्यंत, त्याचे लग्न व्यर्थ जैसे, तृषाक्रांतासी पाजिले घृत, क्षुधातुरासी माळा गंधाक्षत, चिंतातुरा पुढे व्यर्थ, गायन नृत्य कासया, या लागी न लगे तुझे राज्यधन, माझी स्त्री आणोन, राव म्हणे जा कीर्ती मालिनी घेऊन, विधली म्या तुझ प्रती, रायाचे सत्व पाहे ब्राह्मण, म्हणे दे कीर्ती मालिनी मजदान, माझे तप मेरू पर्वताहून, उंच असे न सरे कधी, मी पापासी भीत नाही जाण, अंगीकारिले तुझे स्त्रीरत्न, सागरी ढेकूळ पडले येऊन,
तरी सागर काय डहुळेल. धुळीने नमळे आकाश, तैसा मी सदा निर्दोष. राव म्हणे हे अपयश, थोर आले मजवरी. माझे बळ गेले तेच क्षणा, व्याघ्रे नेली विप्रललना. आता स्त्री देवोनी ब्राह्मणा, अग्निकाष्ठे भक्षीण मी. विप्रापुढे संकल्प करुणी, दान दिधली कीर्ती मालिनी. विप्रगुप्त झाला तेच क्षणी, राये अग्नी चेतविला. ज्वाळा चालिल्या आकाशपंथे, मग स्नान केले नृपनाथे. भस्म चर्चिले सर्वांगाते, रुद्राक्ष धारण पै केले. आठवुनी गुरुचरण, शिवमंत्र शिवध्यान. प्रदक्षिणा करुनी 3 अग्निकुंडा भोवत्या. जय जय शंकर उमारंगा, मदनांतका भक्त भवभंगा. विश्वव्यापका आराध्यलिंगा, नेई वेगे तुझ काश. उडी टाकू जाता ते वेळी, असंभाव्य चेतला ज्वाला माळी. तव त्यापासून कपाळ मौळी, अपर्णे सहित प्रगटला. दशभुज पंचवदन, कर्पूर गौर पंचदश नयन. 25 तत्वाधून, पंचभूता वेगळा जो. भद्रायुसी हृदयी धरुणी सत्वर, म्हणे सखया इच्छित मागवर. तुझी भक्ती निर्वाण थोर, देखोनी प्रकट झालो मी. भद्रायू बोले सद्गतीत, म्हणे विप्रस्त्री आणूनी दे त्वरित. ते ऐकोनी हासे न लागज मुखतात, विप्र तो मीच झालो होतो. व्याघ्र मीच होऊन, गेलो भवानीस घेऊन. भक्ती पहावया निर्वाण, दोघेही आम्ही प्रकटलो. तुझी ही घे कीर्ती मालिनी, म्हणून उभी केली तेच क्षणी. देवसुमने वर्षती गगनी, राव चरणी लागतसे. शिव म्हणे रे गुणवंता, अपेक्षित वर मागे आता. येरू म्हणे वज्रबाहू पिता, सुमती माता महासती. पद्माकर गुणवंत, कैलासी न्यावा स्त्री समवेत. इतुक्यांस ठाव यथार्थ, तुझ समीप देईजे. तुझिया पार्श्वभागी सकळ, असोत स्वामी अक्षयी अढळ. यावरी बोले पयपेन धवल, कीर्ती मालिनी तू. ती म्हणे माता सीमंतिनी, पिता चित्रांगद पुण्यखाणी. तुझ समीप राहोत अनुदिनी, शूल पाणी तथास्तु म्हणे. तुम्ही उभयतांनी मागितले, ते म्या सर्व दिधले. माझे चित्त गुंतले, तुम्हा पासी सर्वदा. मग कीर्ती मालिनी समवेत, 10 सहस्र वर्षे पर्यंत. भद्रायू राजा राज्य करीत, हरिश्चंद्रा सारिखे. मग त्यावरी सकळी, दिव्य देह अवघी झाली. दिव्य विमानी कपाल मौली, नेता झाला सन्निध. चित्रांगद सीमंतिनी, वज्रबाहू सुमती राणी. अवघी विमान रूढ होवोनी, पावली शिवपद शाश्वत. स्त्री पुरुषा समवेत पद्माकर, भद्रायू कीर्ती मालिनी सुकुमार. त्यांसी विमान धारिणी श्री शंकर, आपुल्या स्वरूपी मेळविले. हे भद्रायू आख्यान, परमयशोदायक आयुष्यवर्धन. ऐकता लिहिता जाण, विजय कल्याण सर्वदा. हे आख्यान जे म्हणत, ते सर्वदा वादी जयवंत. विजय धैर्य अत्यंत, कीर्तिवंत सर्वा ठाई. भद्रायू आख्यान पुण्यागळे, पदर रचना ही बिल्वदळे. उमा वल्लभा वाहती भावबळे, ते तरती संसारी. भद्रायू आख्यान कैलासगिरी, जो का पारायण प्रदक्षिणा करी. त्याचा बंध तोडोनी मदनारी, निष्पाप करी सर्वदा. ब्रह्मानंदा सुखदायका, श्रीधर वरदा कैलासनायका. भक्तकाम कल्पद्रुम गजांतका, नयेसी तर्का निगमागमा.
शिवलीलामृतग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जनाखंड अष्टमाध्याय गूढहा. श्री सांब सदाशिवर्पणमस्तु. शुभं भवतु.